मित्रो, तुम्हा सगळ्यांचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वेगवेगळ्या टेन्सचे आपण कसे कसे उपयोग करतो. मागच्या काही लेक्चर्समध्ये आपण टेन्स शिकलेलो आहोत आणि आता प्रॅक्टिकली आपण याचा कसा वापर करणार आहोत हे बघणार आहोत. खूप छोट्या छोट्या कन्सेप्ट आहेत, बऱ्याचदा याच्यामध्ये आपली चूक होते. पहिले भाग जर तुम्ही बघितले नसतील व्हिडिओचे तर कृपा करून ते बघा, म्हणजे हा पार्ट जो आहे हा समजण्यास तुम्हाला अतिशय सोपा जाईल. आपण चालू करतोय सिंपल पास्ट टेन्स पासून. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सिंपल पास्ट इज यूज टू इंडिकेट अन ॲक्शन कंप्लीटेड इन द पास्ट. जी ॲक्शन आहे जी कंप्लीट झालेली पास्टमध्ये हे दाखवण्यासाठी आपण पास्ट टेन्सचा वापर करतो. It often occurs with adverbs or adverb phrases of past time. पास्ट टाइमच्या काही ॲडवर्ब फ्रेजेस ज्या आहेत किंवा ॲडवर्ब्स आहेत त्याचा वापर करून आपण हा टेन्स दाखवतो. उदाहरणार्थ, द स्टीमर सेल्ड येस्टरडे. आता काय झालं, येस्टरडे हा शब्द इथं आलेला आहे, बरोबर आहे. आय रिसिव्ड हिज लेटर अ वीक अगो, म्हणजे एका आठवड्यापूर्वी. शी लेफ्ट स्कूल लास्ट इयर. हे सगळे जे लास्ट इयर, अ वीक अगो, येस्टरडे हे काय करतात, टाइम डिनोट करतात. म्हणून इथं काय केलं आपण, सिंपल पास्ट टेन्स वापरलेला आहे. समटाइम्स दिस टेन्स इज यूज्ड विदाउट अन ॲडवर्ब ऑफ टाइम. हे जे ॲडवर्ब ऑफ टाइम आहे, येस्टरडे, अ वीक अगो, लास्ट इयर, कधी कधी काय होतं, हा जो टेन्स आहे हा विदाउट अन ॲडवर्ब ऑफ टाइम वापरला जातो. या केसमध्ये इन सच केसेस द टाइम मे बी ईदर इम्प्लाइड और इंडिकेटेड बाय द कंटेक्स्ट. याचा अर्थ काय, अशा वेळेला ज्या वेळेला हे सगळं वापरले गेलेले नाहीत ॲडवर्ब ऑफ टाइम, त्यावेळेला ही जी वेळ आहे हे काय, इट इज इम्प्लाइड और इंडिकेटेड बाय द कंटेक्स्ट. त्याच्या पुढचे मागचे जे शब्द आहेत याच्यानुसार त्याचा अर्थ निघतो. उदाहरणार्थ, आय लर्न हिंदी इन नागपूर. त्याच्यात बघा कशी गंमत आहे, मी नागपूरला कोणत्या साली होतो, त्या साली मी हिंदीचं ज्ञान घेतलं किंवा हिंदी विषय मी शिकलो. आय डिड नॉट स्लीप वेल. याचा अर्थ काय, काल रात्री. मी कधी बोलतोय, हे आज बोलतोय. आय डिड नॉट स्लीप वेल, मी हे म्हणत नाही की मी काल रात्री झोपलो नाही, परंतु मी सकाळी उठून बोलतो की आय डिड नॉट स्लीप वेल. याचा अर्थ मला रात्री झोप लागली नाही. बाबर डिफिटेड राणा संघा ॲट कछवा. आता याच्यात काय झालं, बाबरने डिफीट केलं राणाला. हे कधी, जुन्या इतिहासकालीन. पण इथं त्यांनी काय दिलं, याचा टाइम फ्रेम दिला नाही, बरोबर आहे. द सिंपल पास्ट इज ऑल्सो यूज फॉर इंडिकेटिंग पास्ट हॅबिट. जुन्या सवय इंडिकेट करण्यासाठी सुद्धा सिंपल पास्टचा यूज केला जातो. उदाहरणार्थ, ही स्टडीड मेनी आवर्स एव्हरी डे. तो जेव्हा केव्हा विद्यार्थी होता तेव्हा तो काय करायचा, ही स्टडीड मेनी आवर्स एव्हरी डे. शी ऑलवेज कॅरीड अन अम्ब्रेला. ती काय करायची, ती जुन्या काळी, त्या काळी ती काय करायची, अम्ब्रेला कॅरी करायची. हे काय झालं, इट इंडिकेट्स द पास्ट हॅबिट ऑफ दॅट सब्जेक्ट. इथं काय बघितलं आपण की सिंपल पास्ट टेन्स आपण काय करतो, पास्ट गोष्टी ज्या कंप्लीट झालेल्या आहेत ते दाखवण्यासाठी वापरतो. तिथं काय करतो आपण, एक ॲडवर्ब ऑफ टाइम वापरलं जातं. जिथं ॲडवर्ब ऑफ टाइम नसतो तिथं त्या भाषेमधून आपल्याला याचा बोध होतो की नॉर्मली कधी झाला असेल. आणि तिसरं, सिंपल पास्ट आपण काय करतो, पास्ट हॅबिट्स, जुन्या सवय दाखवण्यासाठी आपण याचा वापर करतो. आता आपण येणार आहे पास्ट कंटिन्युअस टेन्सकडे. पास्ट कंटिन्युअस टेन्स इज यूज टू डिनोट an action going on at some time in the past. The past continuous is used to denote an action going on at some time in the past. The time of the action may or may not be indicated. कधीतरी हे जुन्या काळी गोष्ट घडलेली आहे, परंतु त्याचा टाइम इंडिकेट मी करत नाही, परंतु
तिथं मात्र मी पास्ट कंटिन्युअस टेन्स वापरतो. उदाहरणार्थ, वी वेर वॉचिंग टीव्ही ऑल इव्हनिंग. इट वॉज गेटिंग डार्कर. The light went out while I was reading. When I saw him, he was playing chess. इथं बघा कशी गंमत झालेली आहे. It denotes an action going on at some time in the past. Some time in the past. आता याच्यामध्ये when I saw him, मी जेव्हा त्याला बघितलं तेव्हा तो काय करत होता? He was playing chess. He was playing chess. The light went out while I was reading. The light went out while I was reading. लाईट गेले कधी? जेव्हा मी वाचत होतो. जेव्हा मी वाचत होतो. As in the last two examples, the past continuous and simple past are used together when a new action happens in the middle of a longer action. When a new action happened in the middle of a longer action, this simple past is used for new action. Then the simple past is used for the new action. This tense is also used with always, continually, etc. for persistent habits in the past. याच्यामध्ये काय होतं? ज्या हॅबिट्स जुन्या आहेत परंतु त्या हॅबिट्स कंटिन्युअस आहेत, त्या हॅबिट्स त्या माणसाच्या, ते दाखवण्यासाठी आपण इथं ऑलवेजचा वापर करून वाक्य तयार करतो. उदाहरणार्थ, ही वॉज ऑलवेज ग्रमलिंग. ही वॉज ऑलवेज ग्रमलिंग. इथं काय केलं आपण? ऑलवेज, कंटिन्युअली या शब्दांचा वापर केला आहे. आता आपण येणार आहे पास्ट परफेक्ट टेन्सकडे. The past perfect describes an action completed before a certain moment in the past. The past perfect describes an action completed before a certain moment in the past. Example, I met him in New Delhi 1996. Next, I had seen him last 5 years before. I had seen him last 5 years before. If two actions happen in the past, it may be necessary to show which action happened earlier than the other. If two actions happen in the past, then it may be necessary to show which action happened earlier than the other, and म्हणून the past perfect is mainly used in such situations. म्हणून the past perfect is mainly used in such situation. The simple past is used in one clause and the past perfect is used in the other clause. एका क्लॉज मध्ये काय केलं जातं? सिंपल पास्ट वापरला जातो आणि दुसऱ्या क्लॉज मध्ये आपण काय करतो? पास्ट परफेक्ट वापरतो. उदाहरणार्थ, when I reached the station, the train had started. So I could not get into the train. I had done my exercise when Han come to see me. I had written the letter before he arrived. I had written the letter before he arrived. बघा कशी छान गंमत आहे. एकीकडे आपण काय करतो? दोन टेन्स एकाच वाक्यामध्ये घेऊन या भाषेचं सौंदर्य आपण वाढवत आहोत. आता पास्ट परफेक्ट कंटिन्युअस मध्ये काय होतं? द पास्ट परफेक्ट कंटिन्युअस is used for an action that began before a certain point in the past and continued up to that time. The past perfect continuous is used for an action that began before a certain point in the past and continued up to that time. As at that time, काय म्हणतो? At that time, he had been writing a novel for 2 months. त्यावेळेला तो काय करत होता? नॉवेल लिहित होता. नेक्स्ट, when Mr. Mukherjee came to school in 1995, Mr. Anand had already been teaching there for 5 years. Mr. Anand had already been teaching there for 5 years. याचा अर्थ काय? The past perfect continuous is used for an action. कधी वापरला जातो? For an action that began before a certain point in the past. Before a certain point in the past and continued up to that time. And continued up to that time. इथं कंटिन्यू झालेली ऍक्शन आहे म्हणून आपण काय करतो? इथे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वापरतो.
सिंपल फ्युचर टेन्स आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अतिशय सोपं आहे. द सिंपल फ्युचर टेन्स इज यूज टू टॉक अबाउट थिंग्स विच वी कॅनॉट कंट्रोल. Things which we cannot control. It expresses the future as fact. It expresses the future as fact. उदाहरणार्थ, I shall be 20 next Saturday. It will be Diwali in a week. We will know our exam results in May. Okay. We use this tense to talk about what we think or believe will happen in future. We think or believe will happen in future. आपण ज्याचा विचार करतो, आपल्याला असं वाटतं की असं होईल फ्युचरमध्ये, त्यासाठी आपण सिंपल फ्युचर टेन्स वापरतो. उदाहरणार्थ, आय थिंक पाकिस्तान विल विन द मॅच. आय एम शुअर हेलन विल गेट अ फर्स्ट क्लास. मला असं वाटतं की तिला फर्स्ट क्लास मिळेल आणि मला असं वाटतं की पाकिस्तान मॅच जिंकेल. म्हणून आपण काय करतो, इथे सिंपल फ्युचर टेन्स वापरतो. As in our sentences, we often use this tense with I think and I am sure. I think and I am sure. We also say I expect, I believe, I probably वगैरे. हे सगळे शब्द जे आहेत, हे आपण काय करतो, भविष्याच्या विषयी एक ठोस असं एक आपण स्टेटमेंट करतो आणि म्हणून तिथं काय करतो, आपण सिंपल फ्युचर टेन्स वापरतो. We can use this tense when we decide to do something at the time of speaking. हे चुकलेलं इथं टाइम पाहिजे. At the time of speaking. जेव्हा आपण बोलताना जर आपल्या मनामध्ये एखादा विचार असेल की मी अमुक अमुक करणार आहे, त्यावेळेला आपण हा टेन्स वापरतो. इट इज रेनिंग, आय विल टेक एन अम्ब्रेला. सध्या काय झालंय, पाऊस चालू आहे. सध्या काय झालं, पाऊस चालू आहे. सो व्हॉट आय विल डू, आय विल टेक एन अम्ब्रेला. मिस्टर सीना इज व्हेरी बिझी ॲट द मोमेंट. ऑल राईट, आय विल वेट. मिस्टर सीना इज व्हेरी बिझी ॲट द मोमेंट. म्हणून मी काय म्हणतो, आय विल वेट. तू सध्या मिस्टर सीना काय बिझी आहे, ठीक आहे, मी काय करेल, मी वाट बघेल. म्हणून इथं काय केलं आपण, सिंपल फ्युचर टेन्स हा वापरला आहे. नेक्स्ट, गोइंग टू. वी यूज द गोइंग टू फॉर्म be going to plus base of the verb when we have decided to do something before talking about it. आता गंमत हे नीट लक्ष द्या. We use the going to form when we decided to do something before talking about it. Have you decided what to do? Yes, I am going to resign the job. Why do you want to sell your motorbike? I am going to buy a car. गोइंग टू ही काय झाली, ही फ्रेज झाली आणि या फ्रेजचा वापर करून आपण हा टेन्स दर्शवतो. रिमेंबर दॅट इफ द ऍक्शन इज ऑलरेडी डिसाइडेड अपॉन, इफ द ऍक्शन इज ऑलरेडी डिसाइडेड अपॉन अँड द प्रिपरेशन्स हॅव बीन मेड, वी शुड यूज द फॉर्म गोइंग टू. गोइंग टू कधी वापरायचं, when the action is already decided and preparations have been made, then we use going to form. आणि इथं काय करायचं, आपल्याला सिंपल फ्युचर टेन्स हा वापरायचा नाही. द सिंपल फ्युचर टेन्स इज यूज फॉर इन्स्टंट डिसिजन. सिंपल फ्युचर टेन्स कसा आहे, इन्स्टंट डिसिजन साठी वापरला जातो. We also use the going to form to talk about what seems likely or certain when there is something in the present which tells us about future. आपण काय करतो, वर्तमान काळात आहोत आणि एखाद्या भविष्यात होणाऱ्या घटनाची नांदी जर आपल्याला म्हणायची असेल तर आपण काय करतो, हा गोइंग टूचा शब्दप्रयोग वापरतो. इट इज गोइंग टू रेन. पाऊस पडणार आहे. लुक ॲट दोज क्लाउड. सध्या पाऊस पडत नाही, परंतु आभाळाकडे बघा, आभाळ कसं भरून आलेलं आहे. म्हणून इथं काय केलं आपण, गोइंग टूचा वापर केला. द बोट इज फुल ऑफ वॉटर. द बोट इज फुल ऑफ वॉटर. इट इज गोइंग टू सिंक. शी इज गोइंग टू हॅव अ बेबी. शी इज गोइंग टू हॅव अ बेबी. The going to form may also express an action which is on the point of happening. Going to जो फॉर्म आहे हा काय करतो, it also express an action which is
on the point of happening. Let us go into the train. It is going to leave. बघा कशा दोन ऍक्शन होत आहेत. आपण म्हणतो चला ट्रेन मध्ये जाऊया, ट्रेन सुटतीये. सो इट एक्सप्रेस अन ऍक्शन विच इज ऑन द पॉइंट ऑफ हॅपनिंग. लुक, द क्रॅकर इज गोइंग टू एक्सप्लोड. तो काय बॉम्ब फुटणार आहे बघा. द क्रॅकर इज गोइंग टू, किंवा तो फटाका फुटणार आहे. लुक, द क्रॅकर इज गोइंग टू एक्सप्लोड. म्हणून इथं आपण काय केलं, गोइंग टू चा फॉर्म वापरला. सिंपल प्रेझेंट टेन्स जो आहे, इट इज यूज फॉर ऑफिशियल प्रोग्राम्स अँड टाइम टेबल्स. सिंपल प्रेझेंट टेन्स ऑफिशियल प्रोग्राम्स आणि टाइम टेबल साठी वापरला जातो. द कॉलेज ओपन्स ऑन 23rd June. The film starts at 6:30 and finishes at 9. When does the next train leave for Chennai? बरोबर आहे. Simple present is often used for future time. Simple present is often used for future time in clauses with if, unless, when, while, as, before, after, until, by the time and as soon as. हे जे शब्द आहेत, या शब्दांच्या क्लॉजेस बरोबर, या शब्दांबरोबर हा सिंपल प्रेझेंट टेन्स वापरला जातो. आणि द सिंपल प्रेझेंट टेन्स इज नॉट यूज इन सच केसेस. आय वोंट गो आउट इफ इट रेन्स, नॉट विल रेन. कॅन आय हॅव सम मिल्क बिफोर आय गो टू बेड? लेट अस वेट टिल ही फिनिशेस हिज वर्क. लेट अस वेट till he finishes his work. Please ring me up as soon as he comes. Please ring me up as soon as he comes. इथं काय केलंय, सिंपल प्रेझेंट इज यूज फॉर ऑफिशियल प्रोग्राम्स अँड टाइम टेबल. इट इज ऑफन यूज फॉर फ्युचर टाइम इन क्लॉजेस. सिंपल प्रेझेंट टेन्स काय केला जातो, इट इज यूज फॉर फ्युचर टाइम इन क्लॉजेस. आता आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. We use present continuous tense when we talk about something that we have planned to do in future. आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये कधी बोलतो, जेव्हा जेव्हा काय करतो आपण, त्याच्यामध्ये फ्युचर प्लॅन विषयी बोलतो. उदाहरणार्थ, आय एम गोइंग टू सिमला टुमारो. वी आर ईटिंग आउट टू नाईट. मिस्टर अब्दुल रहमान इज अरायव्हिंग दिस इव्हिनिंग. You are advised to use the present continuous, not the simple present, for personal arrangement. आपली जी काही पर्सनल अरेंजमेंट असती त्या करताना आपण काय करतो, प्रेझेंट कंटिन्युअस वापरायला पाहिजे, रादर दॅन सिंपल प्रेझेंट टेन्स वापरायला पाहिजे. सिंपल प्रेझेंट टेन्स वापरायचा नाहीये, परंतु प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आपल्याला वापरायचा आहे जेव्हा वी टॉक अबाउट समथिंग that we have planned to do in future. Which we have planned to do in future. Future continuous tense कडे आपण वळालेलो आहे. We use the future continuous tense to talk about actions which will be in the progress. Which will be in the progress at a time in the future. At a time in the future. उदाहरणार्थ, I suppose it will be raining when we start. It will be raining when we start. This time tomorrow I will be sitting on the beach in Singapore. Can I see you at 5 o'clock? Please do not come, then I will be watching the tennis match on TV. हा काय करतो आपण, फ्युचर कंटिन्युअस टेन्स आपण काय करतो, वापरतो कधी, when we are going to talk about the actions which will be in progress at a time in future. We also use this tense to talk about actions in the future which are already planned. दोघांमध्ये फरक काय, about the actions which will be in progress, आणि इथं which are already planned or which are expected to happen in normal course of things. उदाहरणार्थ, I will be staying here till Sunday. He will be meeting us next week. The postman will be coming soon. हे काय झालंय, which these actions are already planned and they are expected to happen in normal course of things. Next, future perfect tense.
future perfect tense is used to talk about actions that will be completed by certain time. Future perfect tense कधी वापरतो? This is used to talk about the actions that will be completed by certain future time. Certain future time. I shall have written my exercise by then. We will have left before you go to see him. We will have left before you go to see him. By the end of this month, I will have worked here for 5 years. By the end of this month, I will have worked here for 5 years. इथं प्रत्येक ठिकाणी काय केलेलं आहे? आपण एक सर्टन टाइम लिमिटचा वापर केलेला आहे. नेक्स्ट, फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. This tense is used for actions which will be in progress, and over a period of time that will end in future. It is in progress and over a period of time it will end in the future. उदाहरणार्थ, by next March we shall have been living here for 4 years. By next March we shall have been living here for 4 years. I will have been teaching for 20 years next July. जेव्हा नेक्स्ट जुलै उजाडेल तेव्हा काय झालं असेल? मी माझ्या शिक्षकी पेशामध्ये मला 20 वर्ष कंप्लीट झाले असतील. तेव्हा काय झालं असेल? मला 20 वर्ष कंप्लीट झाले असतील. आणि हा जो टेन्स आहे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, हा काय आहे? इट्स नॉट व्हेरी कॉमन. हा नॉर्मली वापरला जात नाही. मित्रो, आजच्या या लेक्चरमध्ये एवढंच. आपण अशा रीतीने टेन्सचा भाग कंप्लीट केलेला आहे आणि पुढच्या आठवड्यापासून आपण काय करणार आहोत? टेन्सवर MCQ जे वेगवेगळ्या परीक्षेमध्ये येतात ते आपण सोडून घेणार आहोत. त्या अगोदर एक रिव्हिजन म्हणून आपण एक टेन्सवर एक चार्टच्या फॉर्ममध्ये आपण एक लेसन घेणार आहोत. तो तुम्ही नक्की अटेंड करा, म्हणजे टेन्स विषयीच्या कन्सेप्ट तुमच्या अजून क्लिअर होतील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटूयात गुरुवारी.